या आठवड्यात मराठी मनोरंजन विश्वात काय घडलं खास, कोणती बातमी राहिली जास्त चर्चेत, कोणतं गॉसिप रंगलं पाहूयात आजच्या टॉप 10 एंटरटेनमेंटमध्ये। अभिनेत्री अक्षया गुरवची मुख्य भूमिका असलेल्या बिटर स्वीट सिनेमाची कान्स या आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवलला निवड झाली आहे। सोशल मीडियावर पोस्ट करत तिने याबद्दल सांगितलं। अभिनेत्री वैदेही परशुरामी आणि पूजा सावंत पुन्हा एकदा नवीन सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत। या नव्या सिनेमासाठीच्या भेटीचा फोटो त्यांनी सोशल मीडियावर शेअर केला। सिद्धार्थ मितालीच्या घराच्या मागच्या बाजूला काही जंगली प्राण्यांनी हजेरी लावली। सिद्धार्थने त्याचे काही खास फोटो सोशल मीडियावर शेअर केले। अभिनेत्री श्रेया पिळगावकरने तिच्या आजोबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या ट्रॅव्हलिंगचे किस्से सांगणारा एक छान व्हिडिओ शेअर केला। हा व्हिडिओ सोशल मीडियावर चाहत्यांना खूप आवडतोय। It was my grandfather's childhood dream to come to Pompeii because it was his father's dream which he could never fulfill and it's an emotional moment for him and for me because I'm happy I can share this with him. Yeah, that's a fun granddaughter accompanying your grandpa. That was great. अभिनेत्री माधुरी दीक्षितनं एक थ्रोबॅक मेमरी शेअर केली आहे। जुन्या काळातील अमेरिकन लोकांचा लुक त्यांनी एका थीम पार्टीसाठी केला होता। ज्येष्ठ अभिनेत्री निर्मात्या अलका कुबल आठले यांनी ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ आणि दिवंगत ज्येष्ठ अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या बरोबरच्या आठवणींना उजाळा दिला। अशोक सराफ यांच्याबरोबर पहिला सिनेमा करत असताना त्यांनी कसं शिकवलं आणि लक्ष्याने कशी मदत केली हे त्यांनी सांगितलं। अभिनेते संजय नार्वेकर यांनी वास्तव सिनेमाची खास आठवण शेअर केली। या सिनेमाच्या सेटवर संजय दत्त यांच्याबरोबरच्या पहिल्या भेटीचा फोटो त्यांनी शेअर केला। अभिनेत्री श्रुती मराठेने काही दिवसांपूर्वी शेअर केलेल्या साडी फोटोशूटची सध्या सोशल मीडियावर चर्चा रंगली आहे। श्रुतीच्या सौंदर्याचं चाहत्यांकडनं कौतुक होतंय। अभिनेता सुव्रत जोशीने त्याची पत्नी अभिनेत्री सखी गोखलेसाठी खास मग केक केला। मध्यरात्री त्याने खास रेसिपी केली होती। इंस्टाग्रामवर त्याने त्याबद्दल सांगितलं। अभिनेत्री सोनाली कुलकर्णी आणि तिचा पती कुणाल वेनोडेकर नुकतंच मिनी मूनला गेले होते। सोनालीने त्याचे फोटो शेअर केले असून कुणालने तिच्या बकेट लिस्ट मधली एक गोष्ट पूर्ण केल्याचं म्हटलं। तर हे होतं या आठवड्याचं टॉप 10 एंटरटेनमेंट। मराठी सिनेसृष्टीतील अशाच घडामोडींसाठी तुम्ही फॉलो करत रहा राजश्री मराठी।